Good morning student. Today we learn about the advantages of environmental scanning. Environmental scanning can confer many advantages upon the company which successfully execute a constant scanning strategy. Here are few of the most important benefits of the environmental scanning. म्हणजे ज्या ठिकाणी environmental स्कॅनिंगचे वेगवेगळे आपल्याला ॲडव्हान्टेजेस दिले आहेत त्यामध्ये भरपूर ॲडव्हान्टेजेस आपल्याला त्या ठिकाणी कंपनीला त्या ठिकाणी होत असतात. जर एखादी कंपनी सक्सेसफुली त्या ठिकाणी कंटिन्युअस environmental स्कॅनिंग स्ट्रॅटेजी इम्प्लिमेंट करत असेल किंवा एक्झिक्यूट करत असेल तर त्या ठिकाणी कंपनीला वेगवेगळ्या प्रकारचे ॲडव्हान्टेजेस त्या ठिकाणी होताना दिसून येतात. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचे 5 इम्पॉर्टंट जे काही आहेत एन्व्हायरमेंटल स्कॅनिंगचे ते या ठिकाणी आपल्याला दिलेले आहेत. ते आपण आता पुढे वन बाय वन पाहणार आहोत. First is information for strategic planning. Environmental scanning provides the information about the environment which can be guide strategic decision. A successful strategy should result in a favorable position in an industry. A competitive advantages. Sustainable competitive advantages is achieved by the generating and possessing resources that is inimitable, are valued by the customers and can be used effectively. म्हणजे ज्या ठिकाणी फर्स्ट ॲडव्हान्टेजेस आपल्याला दिले आहेत म्हणजे इन्फॉर्मेशन फॉर स्ट्रॅटेजिक प्लॅनिंग. म्हणजे इन्व्हायरमेंटल स्कॅनिंगच्या माध्यमातून आपल्याला त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारची जी काही इन्फॉर्मेशन लागत असते म्हणजे स्ट्रॅटेजिक डिसिजन असेल किंवा स्ट्रॅटेजिक डायरेक्शनसाठी जे काही गायडन्ससाठी आपल्याला जी काही इन्फॉर्मेशन लागत असते ती इन्व्हायरमेंटल स्कॅनिंगच्या माध्यमातून त्या ठिकाणी इन्फॉर्मेशन ही आपल्याला मिळत असते. म्हणजे जे काही स्ट्रॅटेजिक डिसिजन घ्यायचे असतात त्याच्यासाठी इन्व्हायरमेंटल जी काही इन्फॉर्मेशन आपल्याला हवी असते ती इन्फॉर्मेशन इन्व्हायरमेंटल स्कॅनिंगच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला मिळत असते. त्याचबरोबर सक्सेसफुल स्ट्रॅटेजीच्या माध्यमातून आपल्याला त्या ठिकाणी फेवरेबल इंडस्ट्रियल पोझिशन त्या ठिकाणी डेव्हलप करायला मदत होते. त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे ॲडव्हान्टेजेस कॉम्पिटिटिव्ह ॲडव्हान्टेजेस घेण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी त्या इन्फॉर्मेशनची हेल्प होत असते. त्याचबरोबर अशा प्रकारचे इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून आपल्याला जो काही रिसोर्सेस लागणार आहे त्याचं योग्य त्या ठिकाणी कशा पद्धतीने मिळवता येईल त्याचबरोबर कशा पद्धतीने तो योग्यरित्या हँडल करता येईल याच्यासाठी जी काही आपल्याला इन्फॉर्मेशन लागत असते त्यासाठी आपल्याला इन्व्हायरमेंटल स्कॅनिंगच्या माध्यमातून त्या ठिकाणी ॲडव्हान्टेजेस हे होताना दिसून येतात. म्हणजेच थोडक्यात जे काही आपल्याला बिझनेसमध्ये स्ट्रॅटेजिक डिसिजन घ्यायचे असतात किंवा स्ट्रॅटेजिक जे काही प्लॅनिंग करायचं असतं त्याच्यासाठी जी काही इन्फॉर्मेशन असणं गरजेचं असतं ती इन्फॉर्मेशन आपल्याला इन्व्हायरमेंटल स्कॅनिंगच्या माध्यमातून त्या ठिकाणी मिळत असते व त्यानुसार आपण योग्यरित्या बिझनेसचं स्ट्रॅटेजिक प्लॅनिंग त्या ठिकाणी आपण तयार करत असतो. नेक्स्ट इज डिटेक्टिंग न्यू ऑपॉर्च्युनिटीज. A key purpose of the environmental scanning is detecting new opportunities and forecast the demand. Nokia's position as a market leader in the mobile communication industries owes much to understanding industry dynamics. They note that gathering, analyzing, and acting on data was the key factor of Nokia taking advantages for inflection point and capitalizing the potential for growth. Nokia vice president who predict that in developing market 2008 would be the first year that developed replacement handset outsold first time purchase. This information enabled the Nokia to create a plan and introduce more features rich product for the replacement handset market to create for the customer demand, thus yielding higher margins. म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला नेक्स्ट ॲडव्हान्टेजेस दिला आहे तो म्हणजे डिटेक्टिंग न्यू ऑपॉर्च्युनिटीज. म्हणजेच नेक्स्ट आपल्याला पर्पज दिसून येतं इन्व्हायरमेंटल स्कॅनिंगचं ते म्हणजे डिटेक्टिंग न्यू ऑपॉर्च्युनिटीज. म्हणजे मार्केटमध्ये ज्या काही न्यू ऑपॉर्च्युनिटीज आपल्याला पुढे दिसून येतात किंवा फ्युचरमध्ये असतील किंवा करंट मार्केटमध्ये असतील न्यू ऑपॉर्च्युनिटीज आपल्याला काय काय ते आयडेंटिफाय करण्यासाठी आपल्याला इन्व्हायरमेंटल स्कॅनिंगच्या त्या ठिकाणी उपयोग होताना दिसून येतो. म्हणजेच आपल्याला प्रोडक्टमध्ये असेल किंवा सर्व्हिसमध्ये असतील किंवा इतर ज्या काही आपल्याला ऑपॉर्च्युनिटीज मार्केटमध्ये कशा पद्धतीने आहेत आपल्याला त्याच्या माध्यमातून आपण न्यू प्रोडक्ट डेव्हलप करू शकतो का किंवा आपला सेल्समध्ये कशा पद्धतीने वाढ झाली पाहिजे यासाठी ज्या काही मार्केटमध्ये फ्युचरमध्ये किंवा करंट मार्केटमध्ये ज्या काही नवीन ऑपॉर्च्युनिटीज आहेत त्याचं आयडेंटिफिकेशन हे आपण इन्व्हायरमेंटल स्कॅनिंगच्या माध्यमातून करत असतो. अशा पद्धतीने इन्व्हायरमेंटल स्कॅनिंग हे न्यू ऑपॉर्च्युनिटी डिटेक्ट करायला हेल्प करत असतं. म्हणजे या ठिकाणी एक एक्झाम्पल दिले कशा पद्धतीने त्या ठिकाणी न्यू ऑपॉर्च्युनिटी डिक्टेट केल्या जातात त्याच्या संदर्भात आपल्याला माहितीच आहे की नोकिया ही मोबाईल कम्युनिकेशनमध्ये सगळ्यात मार्केट लीडर कंपनी होती त्या सुरुवातीला. परंतु नंतर ती आता कमी झालेली दिसून येते. परंतु सुरुवातीला आपल्याला नोकिया ही सगळ्यात मोठी कंपनी त्या ठिकाणी मोबाईल कम्युनिकेशन इंडस्ट्रीमध्ये मार्केट लीडर दिसून येत होती. त्यावेळी नोकियाने नोट केलं होतं की त्या ठिकाणी गॅदरिंग, ॲनालायझिंग अँड ॲक्टिंग डेटा हे की फॅक्टर असतील. त्याचबरोबर आपण त्या ठिकाणी नोकियाला ॲडव्हान्टेजेस त्या ठिकाणी इन्फ्लेशन पॉईंटवरती मिळू शकतात. म्हणजेच जर इन्फॉर्मेशन त्या ठिकाणी गॅदरिंग केली, ॲनालायझिंग केली आणि ॲक्टिंग केली तर त्यानुसार ॲक्ट केलं तर त्या ठिकाणी आपल्याला योग्य त्या ठिकाणी ॲडव्हान्टेजेस घेता येतील. अशा पद्धतीने नोकियाने त्या ठिकाणी सजेशन हे दिले होते. त्याचबरोबर त्याच्यानुसार ग्रोथ मार्केटमध्ये जर आपल्याला सस्टेन करायचं असेल तर या ठिकाणी या गोष्टी सतत आपल्याला करणं गरजेचं आहे असं नोकियाने त्यावेळी सांगितलं होतं. त्याचबरोबर नोकियाचे व्हाईस प्रेसिडेंट होते ओगो यांनी
त्यांनी सांगितलं होतं की आपल्याला पहिला हँडसेट जो असेल रिप्लेसमेंट हँडसेट असेल 2008मध्ये मार्केट आपल्याला त्या ठिकाणी तयार झालेलं दिसून येईल. डेव्हलपिंग मार्केट आपल्याला 2008मध्ये दिसून येईल. त्यामध्ये आपल्याला न्यू हँडसेट त्या ठिकाणी रिप्लेसमेंट हँडसेट त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आउटसोल्ड झालेले दिसून येतील. त्या इन्फॉर्मेशननुसार नोकियाने त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे प्लॅन तयार करण्यास सुरुवात केली होती, ज्याच्या माध्यमातून कस्टमरच्या डिमांडनुसार त्या ठिकाणी हँडसेट रिप्लेसमेंट मार्केट आपल्याला त्या ठिकाणी डेव्हलप करता येईल व त्या ठिकाणी हायर मार्जिन मिळवता येईल. अशा प्रकारची न्यू ऑपॉर्च्युनिटीज त्यावेळी मार्केट इन्व्हायरमेंटल स्कॅनिंगच्या माध्यमातून नोकियाच्या व्हाईस प्रेसिडेंटने त्या ठिकाणी नोकियाला दिली होती. अशा प्रकारचे जे काही ऑपॉर्च्युनिटीज आपल्याला मार्केटमध्ये येत असतात, म्हणजेच त्यावेळी नोकियाला प्रेसिडेंट यांनी सांगितलं होतं की 2008मध्ये आपल्याला मार्केट अशा पद्धतीचं हँडसेट रिप्लेसमेंट करावे लागतील व त्याच्या माध्यमातून आपल्याला मार्केट जनरेट होईल 2008मध्ये. त्याच्या माध्यमातून आपल्याला हायर रेव्हेन्यू जनरेट होईल. अशा पद्धतीचं प्रेडिक्शन त्यावेळी नोकियाच्या व्हाईस प्रेसिडेंट यांनी दिलं होतं. अशा प्रकारचे जे काही वेगवेगळे ॲडव्हान्टेजेस असतात ते आपल्याला त्या ठिकाणी इन्व्हायरमेंटल स्कॅनिंगच्या माध्यमातून मिळत असतात. त्याच्या माध्यमातून आपण बिझनेस डेव्हलपमेंट करायला मदत होत असते. नेक्स्ट इज एक्झिक्युटिव्ह स्टिम्युलेशन अँड डेव्हलपमेंट. Executive level strategic planning should be based on the data rather than the whim. This is important as it not only project as more professional image but also keep the executive decision makers in turn in tune with the market. Further, it provides the education and stimulation for decision makers who are usually appointed to this position due to their capacity to turn through into action and ultimately profit. Environmental scanning has an additional benefit in that it helps to assess current performance in the relation to the competition. आपल्याला या ठिकाणी दिले ॲडव्हान्टेजेस तो म्हणजेच एक्झिक्युटिव्ह स्टिम्युलेशन अँड डेव्हलपमेंट. म्हणजेच या ठिकाणी एक्झिक्युटिव्ह लेवल जे काही स्ट्रॅटेजिक प्लॅनिंग होत असतं ते पूर्णपणे डेटावर डिपेंड असतात. म्हणजेच पूर्णपणे ते डेटावरती डिपेंड असलेले आपल्याला दिसून येतात स्ट्रॅटेजिक प्लॅनिंग पूर्णपणे. त्यामुळे हे काही इन्व्हायरमेंटल स्कॅनिंग आहे ते फक्त प्रोजेक्ट डेव्हलपमेंटसाठीच नाही तर मार्केटमध्ये सिच्युएशनबद्दल जो काही एक्झिक्युटिव्ह डिसिजन मेकर आहे त्याला इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड करण्यासाठी देखील त्याचा उपयोग केला जातो. त्याच्या माध्यमातून त्याला एज्युकेशन असेल किंवा स्टिम्युलेशन करण्यासाठी डिसिजन मेकरला त्या ठिकाणी इन्फॉर्मेशनही प्रोव्हाइड करत असतो. जो अशा प्रकारचे वेगवेगळ्या ऑर्गनायझेशनमध्ये त्या पोझिशनवरती नेमलेला असतो त्या व्यक्तीला ते इन्फॉर्मेशन त्या ठिकाणी प्रोव्हाइड केले जाते. त्याच्या माध्यमातून तो वेगवेगळ्या प्रकारचे ॲक्शन घेणे किंवा अल्टिमेटली प्रॉफिट कशा पद्धतीने जनरेट करता येईल याच्याकडे तो फोकस करत असतो. त्या व्यक्तीला याच्या माध्यमातून त्या ठिकाणी इन्फॉर्मेशनही प्रोव्हाइड केली जाते. म्हणजेच थोडक्यात जे काही एक्झिक्युटिव्ह लेवल स्ट्रॅटेजिक डिसिजन घ्यायचे असतात किंवा स्ट्रॅटेजिक प्लॅनिंग करायचे असतात त्यासाठी जो काही एक्झिक्युटिव्ह डिसिजन मेकर असतो त्याला जी काही इन्फॉर्मेशन लागत असते इन्व्हायरमेंटल स्कॅनिंगच्या माध्यमातून इन्व्हायरमेंटची इन्फॉर्मेशन लागत असते ती इन्व्हायरमेंटल स्कॅनिंगच्या माध्यमातून त्या ठिकाणी त्याला प्रोव्हाइड केली जाते. त्याच्या माध्यमातून तो जे काही एक्झिक्युटिव्ह लेवल जे काही स्ट्रॅटेजी तयार करायचे असतात त्याचबरोबर जे काही प्लॅन इम्प्लिमेंट करायचे असतात त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारच्या ॲक्शन घ्यायचे असतात तो त्याच्या माध्यमातून घेताना आपल्याला दिसून येतो. अल्टिमेटली आपल्याला तो प्रॉफिट कशा पद्धतीने वाढवता येईल याच्या माध्यमातून त्याच्याकडे तो फोकस करताना आपल्याला दिसून येतो. त्याचबरोबर इन्व्हायरमेंटल स्कॅनिंगच्या माध्यमातून करंट मार्केटमध्ये कॉम्पिटिशन कशा पद्धतीने आहे त्याचं देखील असेसमेंट करायला आपल्याला त्या ठिकाणी त्या इन्फॉर्मेशनचा यूज होत असतो. म्हणजेच थोडक्यात करंट मार्केटमध्ये कॉम्पिटिशन कशा पद्धतीची आहे त्यामध्ये इन्व्हायरमेंटल कशा पद्धतीने आपल्याला चाललं आहे त्याचं जे काही त्याचा परफॉर्मन्स करंट मार्केटचा परफॉर्मन्स कशा पद्धतीचा आहे त्याची इन्फॉर्मेशन किंवा त्याचा ॲनालिसिस करायला देखील आपल्याला इन्व्हायरमेंटल स्कॅनिंगचा यूज होताना दिसून येतो. अशा प्रकारे एक्झिक्युटिव्ह लेवलला जे काही स्ट्रॅटेजिक डिसिजन घ्यायचे असतात किंवा स्ट्रॅटेजिक प्लॅनिंग करायची असतात किंवा एक्झिक्युटिव्हची डेव्हलपमेंट करायची असते त्याच्यासाठी देखील आपल्याला इन्व्हायरमेंटल स्कॅनिंगचा यूज होताना दिसून येतो. नेक्स्ट इज मॉनिटरिंग मार्केट ट्रेंड अँड फॅशन्स. द सक्सेस ऑर फेल्युअर डिपेंड अपॉन द एव्हर क्विक रिॲक्शन्स टू द मार्केट ट्रेंड रिक्वायरमेंट अँड ॲस्पायरेशन. However, it should be argued that to react suggested that companies should act after the event, by which time it may too late. Environmental scanning increase the sensitivity to customer changing needs and companies should be proactive in monitoring, प्रेडिक्टिंग अँड रिस्पॉन्डिंग टू द मार्केट ट्रेंड. म्हणजे या ठिकाणी नेक्स्ट आपल्याला ॲडव्हान्टेजेस दिले आहेत ते म्हणजे मॉनिटरिंग मार्केट ट्रेंड अँड फॅशन. म्हणजेच इन्व्हायरमेंटल स्कॅनिंगच्या माध्यमातून आपल्याला मार्केट ट्रेंड कशा पद्धतीने चाललं आहे त्याचबरोबर मार्केटमध्ये कशा पद्धतीने फॅशन चालली आहे ते आपण आयडेंटिफाय करू शकतो. म्हणजेच थोडक्यात मार्केटमध्ये आपल्याला कशा पद्धतीने सध्या ट्रेंड चालू आहे त्याच्यामध्ये आपल्या प्रोडक्टसाठी कशा पद्धतीची फॅशन त्यामध्ये चालू आहे हे आपल्याला आयडेंटिफाय करायला इन्व्हायरमेंटल स्कॅनिंगच्या ठिकाणी उपयोग होत असतो. त्यामध्ये बिझनेसचं जे काही पूर्णपणे सक्सेस किंवा फेल्युअर हे आपल्याला एव्हर क्विक रिएक्शनवरती दिसून येतं. म्हणजेच मार्केट ट्रेंडनुसार आपण कशा पद्धतीने त्यावरती ॲक्शन घेतो रिएक्शन देतो आहे किंवा मार्केटच्या रिक्वायरमेंट असेल किंवा ॲस्पायरेशननुसार आपल्या प्रोडक्टसाठी किंवा आपल्या ऑर्गनायझेशनमधून कशा पद्धतीने त्यावरती रिएक्शन दिली जाते किंवा
किती प्रमाणात त्या ठिकाणी क्विक ॲक्शन घेतली जाते त्याच्यावरती आपल्याला पूर्णपणे त्या कंपनीचं सक्सेस आणि फेल्युअर आपल्याला डिपेंड असतं. म्हणजे जर आपण योग्यरित्या त्या ठिकाणी योग्य वेळेला मार्केट ट्रेंडनुसार लवकरात लवकर जर रिॲक्शन दिली तर आपण त्या ठिकाणी सक्सेस होऊ शकतो. परंतु जर मार्केट ट्रेंड निघून गेल्याच्या नंतर आपण लेट जर त्या ठिकाणी रिॲक्शन घेतली तर आपण मार्केटमध्ये फेल्युअर देखील ठरू शकतो. अशा पद्धतीचं सक्सेस आणि फेल्युअर हे पूर्णपणे आपल्याला मार्केट ट्रेंड, रिक्वायरमेंट आणि ॲस्पायरेशनच्या वरची जी काही आपण रिॲक्शन देत असतो त्याच्यावरती डिपेंड असलेलं आपल्याला दिसून येतं. कंपनीच्या मार्केट ट्रेंड लक्षात आल्याच्या नंतर त्यानंतर जर आपण एखादा प्लॅन तयार करून त्यामध्ये इन्व्हॉल्व व्हायचं ठरवलं तर आपल्याला लेट होऊ शकतं. म्हणजेच त्याच्यानंतर आपण ट्रेंड आयडेंटिफाय केल्याच्या नंतर त्या ठिकाणी आपण जर प्लॅन तयार करून जर त्याच्यानंतर जर मार्केटमध्ये आलो तर आपल्याला त्या ठिकाणी वेळ निघून जाऊ शकते, म्हणजे तो ट्रेंड निघून जाऊ शकतो. तर इन्व्हायरमेंटल स्कॅनिंगच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी अगोदरच त्या ठिकाणी आयडेंटिफाय करू शकतो की कशा पद्धतीने त्या ठिकाणी चेंज होणार आहेत, म्हणजेच कस्टमर नीड कशा पद्धतीने चेंज होणार आहेत, मार्केट ट्रेंड कशा पद्धतीने चेंज होणार आहे, हे आपण त्या ठिकाणी इन्व्हायरमेंटल स्कॅनिंगच्या माध्यमातून अगोदरच आयडेंटिफाय करू शकतो. व त्यानुसार आपण त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे जे काही ॲक्शन घ्यायचे असतात ते आपण त्या ठिकाणी योग्यरित्या घेऊ शकतो. म्हणजे त्यामध्ये मॉनिटरिंग असेल, प्रेडिक्टिंग असेल किंवा रिस्पॉन्डिंग टू मार्केट ट्रेंड, म्हणजे मार्केट ट्रेंडला कशा पद्धतीने रिस्पॉन्ड केलं पाहिजे, या प्रकारचे जे काही ॲक्शन घ्यायचे असतात ते आपण योग्यरित्या त्या ठिकाणी प्लॅन तयार करून ठेवू शकतो व त्यानुसार मार्केट ट्रेंड आल्याच्यानंतर योग्यरित्या त्या ठिकाणी ॲक्शन घेऊ शकतो. अशा प्रकारे इन्व्हायरमेंटल स्कॅनिंगच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी मार्केट ट्रेंड मॉनिटर करू शकतो. त्याचबरोबर मार्केट फॅशन देखील आपण त्या ठिकाणी मॉनिटर करू शकतो. Next is monitoring the dynamic business environment. Regular and continual scanning is important due to the dynamic nature of the modern business environment. This is a vital as small change in the environmental such as legislative, cultural or technological change, if not anticipate and act upon, and can be difference between becoming a market leader and insolvency. म्हणजे ज्या ठिकाणी आपल्याला इम्पॉर्टन्स ॲडव्हान्टेजेस दिले आहेत, म्हणजेच मॉनिटरिंग द डायनॅमिक बिझनेस इन्व्हायरमेंट. म्हणजे जर आपण त्या ठिकाणी रेग्युलर आणि कंटिन्युअस स्कॅनिंग करत असू तर त्या ठिकाणी आपण बिझनेस डायनॅमिक बिझनेस इन्व्हायरमेंट त्या ठिकाणी आपण मॉनिटर करू शकतो. मग त्यामध्ये जे काही छोटे छोटे चेंज होत असतात, मग त्यामध्ये लेजिस्लेटिव्ह चेंज असतील, कल्चरल चेंज असतील किंवा टेक्नॉलॉजिकल चेंज असतील, ते आपण योग्यरित्या त्या ठिकाणी आयडेंटिफाय करू शकतो. त्याचबरोबर जर आपण त्यामध्ये योग्यरित्या ॲक्शन घेतली नाही, म्हणजेच त्या चेंजनुसार आपण त्या ठिकाणी चेंज झालो नाही, तर त्या ठिकाणी आपल्याला मार्केट लीडर आणि इन्सॉल्वन्सी याच्यामध्ये आपल्याला फरक दिसून येईल. म्हणजे त्या ठिकाणी अशा प्रकारे मोठ्या प्रमाणात डिफरन्स त्या ठिकाणी मार्केट लीडर आणि इन्सॉल्वन्सी याच्यामध्ये डिफरन्स आपल्याला मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी तफावत झालेली दिसून येईल. म्हणजे त्यामुळे डायनॅमिक बिझनेस इन्व्हायरमेंटमध्ये आपल्याला त्या ठिकाणी इन्व्हायरमेंटल स्कॅनिंग करून त्या ठिकाणी डायनॅमिक बिझनेस इन्व्हायरमेंट त्या ठिकाणी मॉनिटर करणं खूप गरजेचं आहे. त्याच्या माध्यमातून आपण योग्यरित्या त्या ठिकाणी बिझनेस डेव्हलप करू शकतो व त्या ठिकाणी ग्रो होऊ शकतो. जर आपल्याला त्या ठिकाणी योग्यरित्या ग्रोथ करायची असेल तर त्या ठिकाणी आपल्याला डायनॅमिक बिझनेस इन्व्हायरमेंट हे रेग्युलरली मॉनिटर करणं गरजेचं आहे. ते मॉनिटर करण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी रेग्युलर आणि कंटिन्युअस त्या ठिकाणी इन्व्हायरमेंटल स्कॅनिंग करणं गरजेचं आहे. अशा प्रकारचे ॲडव्हान्टेजेस आहेत ते आपल्याला इन्व्हायरमेंटल स्कॅनिंगच्या माध्यमातून त्या ठिकाणी होताना दिसून येतात. नेक्स्ट इज सॉर्ट ॲनालिसिस. In that we learn about the meaning of SWOT analysis, then purpose of SWOT analysis, then when to use SWOT analysis and the elements of SWOT analysis. That this part we learn in this lecture. So we start with first introduction of SWOT analysis. SWOT analysis is commonly used in marketing and business in general as a method of identifying the proposition for new ventures or strategy, SWOT for strength, weakness, opportunities and threats. This allows the professional to identify all of the positive and negative elements that may affect any new proposed actions. This analysis leads to business awareness and the cornerstone of any successful strategic plan. It is impossible to accurately map out the small business features without first evaluating it from all the angles, which includes an exhaustive look at all the internal and external resources and threats. The SWOT accomplish this is four strength forward steps that even a rookie business owns and understand and embrace. SWOT ॲनालिसिस म्हणजेच काय, तर त्याच्या माध्यमातून आपण एखादे न्यू व्हेंचर असेल किंवा स्ट्रॅटेजी असेल त्याचे स्ट्रेंथ कोणकोणते आहेत, विकनेस कोणते आहेत, अपॉर्च्युनिटीज काय काय आहेत आणि थ्रेट्स काय काय आहेत ते आपण त्या ठिकाणी आयडेंटिफाय करू शकतो. म्हणजेच त्या ठिकाणी आपण एखादी मार्केटिंग स्ट्रॅटेजी करत असताना किंवा एखादा न्यू बिझनेस इम्प्लिमेंट करत असताना SWOT ॲनालिसिस करणं गरजेचं आहे. त्याच्या माध्यमातून आपण त्या स्ट्रॅटेजी किंवा त्या न्यू व्हेंचरचे आपण स्ट्रेंथ काय काय आहेत, विकनेस कोणकोणते आहेत, त्याच्यानंतर अपॉर्च्युनिटीज आपल्याला काय काय असणार आहेत किंवा थ्रेट आपल्याला काय काय येणार आहेत हे त्या ठिकाणी आपण आयडेंटिफाय करू शकतो.
म्हणजेच थोडक्यात सॉर्ट ॲनालिसिसच्या माध्यमातून आपण एखाद्या स्ट्रॅटेजी किंवा एखाद्या व्हेंचरची आपण पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह इम्पॅक्ट किंवा निगेटिव्ह इलिमेंट काय आहे ते त्या ठिकाणी आपण आयडेंटिफाय करू शकतो. म्हणजेच इन शॉर्ट सॉर्ट ॲनालिसिसच्या माध्यमातून एखाद्या स्ट्रॅटेजी असेल किंवा बिझनेस प्लॅन असेल किंवा न्यू व्हेंचर असेल त्याचं निगेटिव्ह आणि पॉझिटिव्ह इम्पॅक्ट काय आहेत किंवा निगेटिव्ह आणि पॉझिटिव्ह इलिमेंट काय आहेत ते आपण त्या ठिकाणी आयडेंटिफाय करत असतो सॉर्ट ॲनालिसिसच्या माध्यमातून. जर आपल्याला एखादी बिझनेस आयडियाज किंवा एखादी स्ट्रॅटेजी त्या ठिकाणी सक्सेसफुल करायची असेल तर पहिलं त्याचं सॉर्ट ॲनालिसिस करून आपण ती किती प्रमाणात सक्सेसफुल होऊ शकते ते आपण आयडेंटिफाय करू शकतो. म्हणजेच त्याच्या माध्यमातून आपल्याला आयडेंटिफाय होतं की त्याच्यामध्ये स्ट्रेंथ किती आहेत, विकनेस कोणकोणते आहेत ते आपण दुरुस्त करू शकतो. त्याचबरोबर आपल्याला ऑपॉर्च्युनिटीज काय काय आहेत, त्याचबरोबर त्याच्यामधून आपल्याला थ्रेट्स कोणकोणते निर्माण होणार आहेत ते आपण त्या ठिकाणी आयडेंटिफाय करू शकतो व त्यानुसार त्या स्ट्रॅटेजीचं किंवा न्यू बिझनेस आयडियाचं इम्प्लिमेंट योग्यरित्या करू शकतो. म्हणजेच सॉर्ट ॲनालिसिसच्या माध्यमातून आपण सक्सेसफुल बिझनेस किंवा सक्सेसफुल एखादी स्ट्रॅटेजी करण्यासाठी देखील आपल्याला त्या ठिकाणी सॉर्ट ॲनालिसिसचा उपयोग आपल्याला होताना दिसून येतो. अशा पद्धतीने सॉर्ट ॲनालिसिसच्या माध्यमातून आपण एखादी स्ट्रॅटेजी किंवा एखादा न्यू व्हेंचर आपण इम्प्लिमेंट करत असताना त्या ठिकाणी त्याचे स्ट्रेंथ, विकनेस, ऑपॉर्च्युनिटी आणि थ्रेट त्या ठिकाणी आयडेंटिफाय करत असतो. The purpose of SWOT analysis. The SWOT analysis enable the company to identify the positive and negative influence factor inside and outside of the company or organization. Besides the business, other organization in area such as community health and development and education who have found much use of its guiding principles. The key role of the SWOT analysis is help to develop a full awareness of the all factors that may affect the strategic planning and decision making, a goal that can be applied to most एनी अस्पेक्ट्स ऑफ द इंडस्ट्री. ज्या ठिकाणी आपल्याला सॉर्ट ॲनालिसिसचं पर्पज दिले. सॉर्ट ॲनालिसिसचा मेन पर्पज काय आहे तर त्यामध्ये आपण सॉर्ट ॲनालिसिसच्या माध्यमातून एखाद्या ऑर्गनायझेशनचं असेल किंवा एखाद्या कंपनीचं असेल किंवा एखादी स्ट्रॅटेजी असेल किंवा बिझनेस प्लॅन असेल त्याचा आपण पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह इम्पॅक्ट कशा पद्धतीने असेल म्हणजेच निगेटिव्ह फॅक्टर आपल्याला पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह फॅक्टर आपल्याला कशा पद्धतीने इन्फ्लुएन्स त्या ठिकाणी करणार आहे ते त्या ठिकाणी आपण आयडेंटिफाय करत असतो. मग ते इनसाईड असो किंवा आउटसाईड असो म्हणजेच एखाद्या ऑर्गनायझेशनमधील इंटरनल फॅक्टर असो किंवा एक्सटर्नल फॅक्टर असो ते कशा पद्धतीने आपल्याला ऑर्गनायझेशनमध्ये पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह इम्पॅक्ट करतात ते आपण त्या ठिकाणी सॉर्ट ॲनालिसिसच्या माध्यमातून आयडेंटिफाय करत असतो. त्याचबरोबर इतर ऑर्गनायझेशनल फॅक्टर असतील किंवा कम्युनिटी हेल्थ असेल किंवा डेव्हलपमेंट असेल किंवा एज्युकेशन असेल याच्या माध्यमातून आपल्याला बिझनेसवरती कशा पद्धतीने इफेक्ट होणार त्या देखील आपण त्या ठिकाणी आयडेंटिफाय करत असतो. त्याचबरोबर आपण सॉर्ट ॲनालिसिसच्या माध्यमातून आपण एखादी स्ट्रॅटेजिक प्लॅनिंग असेल किंवा डिसिजन मेकिंगवरती आपल्याला कोणकोणते फॅक्टर आपल्याला त्या ठिकाणी अफेक्ट करणार आहे ते आपण त्या ठिकाणी आयडेंटिफाय करू शकतो. म्हणजे त्याच्याबद्दल अवेअरनेस डेव्हलप करू शकतो. म्हणजेच एखाद्या स्ट्रॅटेजिक प्लॅनिंगवरती असेल किंवा डिसिजन मेकिंगवरती असेल कोणकोणते फॅक्टर त्या ठिकाणी अफेक्ट करणार आहे त्याच्याबद्दलचा आपण अवेअरनेस त्या ठिकाणी क्रिएट करू शकतो किंवा डेव्हलप करू शकतो. अशा पद्धतीने सॉर्ट ॲनालिसिसचा आपल्याला वेगवेगळ्या पर्पजसाठी त्या ठिकाणी यूज केलेला दिसून येतो. म्हणजेच फर्स्ट यूज आहे तो म्हणजेच आपल्याला त्या ठिकाणी इंटरनल आणि एक्सटर्नल जे काही फॅक्टर आहेत ते कशा पद्धतीने पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह इम्पॅक्ट त्या ठिकाणी ऑर्गनायझेशनवरती इन्फ्लुएन्स करत असतात ते आपण आयडेंटिफाय करत असतो. त्याचबरोबर एखादा स्ट्रॅटेजिक प्लॅन असेल किंवा डिसिजन मेकिंग असेल त्याच्यावरती जे काही फॅक्टर अफेक्ट करणार आहे त्याच्याबद्दल अवेअरनेस क्रिएट करण्याचं काम देखील सॉर्ट ॲनालिसिसच्या माध्यमातून केलेलं दिसून येतं. A good SWOT analysis serves the dashboard to your product or services and when done correctly can help you to navigate and implement the second strategy for your business regardless of company size or sector. म्हणजे सॉर्ट ॲनालिसिसच्या माध्यमातून आपण प्रोडक्ट आणि सर्व्हिसवरचं डॅशबोर्ड देखील त्या ठिकाणी आयडेंटिफाय करू शकतो. त्याचबरोबर करेक्टली जर त्या ठिकाणी योग्य त्या ठिकाणी सॉर्ट ॲनालिसिस आपण केलं तर त्याच्या माध्यमातून आपण एखादी नवीन सेकंड स्ट्रॅटेजी नेव्हिगेट करू शकतो किंवा इम्प्लिमेंट करू शकतो. म्हणजेच एखाद्या बिझनेसवरती आपल्याला जर समजा त्या ठिकाणी एखादा प्रॉब्लेम येत असेल तर एखादी स्ट्रॅटेजी त्या ठिकाणी इम्प्लिमेंट होण्यास अडचणी येत असतील तर त्या सॉर्ट ॲनालिसिसच्या माध्यमातून आपण आयडेंटिफाय करू शकतो व त्यानुसार आपण इतर सेकंड स्ट्रॅटेजी त्या ठिकाणी इम्प्लिमेंट करू शकतो किंवा नेव्हिगेट करू शकतो. म्हणजेच ज्याप्रमाणे आपली सेक्टर असेल किंवा बिझनेस साईज असेल याच्यानुसार आपण त्या ठिकाणी कंपनी साईज असेल त्याच्यानुसार आपण त्या ठिकाणी सेकंड स्ट्रॅटेजी इम्प्लिमेंट करायला आपल्याला हेल्प होत असते. म्हणजेच अशा पद्धतीने सॉर्ट ॲनालिसिसचा पर्पज यूज आपल्याला वेगवेगळ्या ठिकाणी केलेला दिसून येतो. Next is when to use SWOT. SWOT is meant to be used during the proposal stage of the strategic planning. It act as a pressures to any sort of company action which make it appropriate for the following moments. First is exploring avenue for new initiatives. Next is making decision about the execution strategy for new policy. Next is identifying the possible area for change in the program. Next is refining and redirecting efforts mind plan.
म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला दिलेलं आहे की सॉट ॲनालिसिस हे कधी यूज करावं. तर सॉट ॲनालिसिस हे आपल्याला आपण ज्यावेळी स्ट्रॅटेजी प्रपोजल करत असतो, एखाद्या स्ट्रॅटेजी प्लॅनिंगची प्रपोजल स्टेज असते, त्यावेळेला आपण सॉट ॲनालिसिस यूज करू शकतो. तर त्याच्या माध्यमातून आपण जे काही ॲक्शन घेणार आहोत, कंपनी ॲक्शन घेणार आहोत, त्याच्यासाठी ते आपण आयडेंटिफाय करू शकतो. म्हणजे त्याच्या माध्यमातून आपल्याला त्या ठिकाणी आयडेंटिफाय करू शकतो की आपल्याला त्या ॲक्शनच्या माध्यमातून कोणकोणते स्ट्रेंथ असणार आहेत, कोणकोणते विकनेस त्या ठिकाणी येणार आहेत, त्याचबरोबर कोणकोणते अपॉर्च्युनिटीज आपल्या येणार आहेत आणि कोणकोणते थ्रेट त्या ठिकाणी येणार आहेत, हे आपण एखाद्या स्ट्रॅटेजिक प्लॅनिंग करत असताना प्रपोजल स्टेजमध्ये आपण त्या ठिकाणी आयडेंटिफाय करू शकतो. याच्या माध्यमातून आपल्याला वेगवेगळ्या मुवमेंटमध्ये आपल्याला ॲप्रोप्रिएट कशा पद्धतीने करता येईल याच्याकडे फोकस केला जातो. मग त्या कोणकोणत्या मुवमेंट आहे ज्या आपण ॲप्रोप्रिएट करू शकतो सॉर्ट ॲनालिसिसच्या माध्यमातून. तर फर्स्ट आहे म्हणजे न्यू इनिशिएटसाठी आपण त्या ठिकाणी मार्ग त्या ठिकाणी आयडेंटिफाय करू शकतो. म्हणजेच एखादी नवीन आयडिया त्या ठिकाणी किंवा नवीन इनिशिएटिव्ह घेण्यासाठी आपण त्या ठिकाणी मार्ग त्या ठिकाणी एक्सप्लोअर करू शकतो. शॉर्ट ॲनालिसिसच्या माध्यमातून आपल्याला त्या ठिकाणी या मुवमेंटसाठी आपल्याला शॉर्ट ॲनालिसिस यूज करता येतं. त्याचबरोबर नेक्स्ट आहे ते म्हणजे एखादी नवीन पॉलिसीसाठी आपण एखादी स्ट्रॅटेजी एक्झिक्यूट करत असू, तर त्याचे जे काही डिसिजन घ्यायचे असतील तर त्यासाठी आपल्याला शॉर्ट ॲनालिसिस यूज करता येतं. त्याचबरोबर एखाद्या प्रोग्राममध्ये चेंज करायचा असेल, मग तो कोणत्या ठिकाणी चेंज केला पाहिजे, त्याचं पॉसिबल एरिया आयडेंटिफाय करण्यासाठी आपण शॉर्ट ॲनालिसिस त्या ठिकाणी यूज करू शकतो. त्याचबरोबर एखाद्या प्लॅनमध्ये एफर्ट्स रिड्यूस करायचे असेल किंवा रिफाईन करायचं असेल, त्यासाठी देखील आपण शॉर्ट ॲनालिसिस यूज करू शकतो. म्हणजे अशा वेगवेगळ्या ठिकाणी आपण शॉर्ट ॲनालिसिस यूज केलेलं दिसून येतं. म्हणजेच एखादी नवीन आयडिया आयडेंटिफाय केल्याच्यानंतर त्याचा मार्ग एक्सप्लोअर करण्यासाठी आपण यूज करू शकतो. त्याचबरोबर एखादी नवीन पॉलिसीसाठी स्ट्रॅटेजी एक्झिक्यूट करत असताना त्याचे डिसिजन घेण्यासाठी आपण शॉर्ट ॲनालिसिस यूज करू शकतो. त्याच्यानंतर एखाद्या प्रोग्राममध्ये चेंज करायचे असेल, मग ते कोणत्या ठिकाणी चेंज केले पाहिजेत, म्हणजे पॉसिबल एरिया आयडेंटिफाय करण्यासाठी त्या ठिकाणी शॉर्ट ॲनालिसिस यूज करू शकतो. त्याचबरोबर एखाद्या प्रोग्राममधील एफर्ट्स आपल्याला रिड्यूस करायचे असेल, मग ते कशा पद्धतीने रिड्यूस केले पाहिजेत, कोणत्या ठिकाणी त्या ठिकाणी चेंज केले पाहिजेत, ते आयडेंटिफाय करण्यासाठी त्या ठिकाणी आपण शॉर्ट ॲनालिसिसचा यूज करू शकतो. अशा वेगवेगळ्या पर्पजसाठी, वेगवेगळ्या कारणांसाठी आपण त्या ठिकाणी शॉर्ट ॲनालिसिस यूज करून त्याचा आपण बिझनेस ग्रोसाठी बेनिफिट करून घेऊ शकतो. The SWOT analysis is an excellent tool in organizing information and presenting solutions, identifying roadblocks, and empathizing opportunities. While the business owner should certainly be involved in the creating a SWOT analysis, it could be much more helpful to includes अदर टीम मेंबर्स इन द प्रोसेस. म्हणजे ज्या ठिकाणी एखादी इन्फॉर्मेशन कलेक्ट करायची असेल, म्हणजेच ऑर्गनायझिंग इन्फॉर्मेशन करायचं असेल, त्याच्यानंतर एखादं सोल्युशन प्रेझेंटिंग करायचं असेल, त्याचबरोबर रोडब्लॉक आयडेंटिफाय करायचे असेल किंवा ऑपॉर्च्युनिटी इम्पथाईज करायची असेल, तर त्या ठिकाणी शॉर्ट ॲनालिसिस हे सगळ्यात एक्सलंट टूल मानलं जातं. म्हणजे शॉर्ट ॲनालिसिसच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी या सर्व गोष्टी म्हणजेच इन्फॉर्मेशन ऑर्गनाईज करायची असेल किंवा सोल्युशन प्रेझेंट करायचं असेल, त्याचबरोबर रोडब्लॉक आयडेंटिफाय करायचे असतील किंवा ऑपॉर्च्युनिटी इम्पथाईज करायची असेल, तर त्यासाठी आपण शॉर्ट ॲनालिसिसचा यूज करून त्या ठिकाणी आपण आयडेंटिफाय करू शकतो. त्याचबरोबर एखाद्या बिझनेसमधने त्या ठिकाणी शॉर्ट ॲनालिसिस करायचं ठरवलं, तर त्या ठिकाणी जर त्याने आपले जे काही टीम मेंबर आहे त्या ठिकाणी इन्व्हॉल्व करून घेतले त्या प्रोसेसमध्ये, तर ते जास्त हेल्पफुल होऊ शकतं. म्हणजे शॉर्ट ॲनालिसिसच्या माध्यमातून आपण इतर मेंबरला देखील त्या ठिकाणी इन्व्हॉल्व करून त्या प्रोसेसमध्ये आपण ते योग्यरित्या व हेल्पफुली त्या ठिकाणी शॉर्ट ॲनालिसिस करू शकतो. अशा पद्धतीने आपण त्या ठिकाणी शॉर्ट ॲनालिसिसचा यूज करून आपण बिझनेस ग्रो कशा पद्धतीने करता येईल याच्याकडे फोकस केला जातो. नेक्स्ट इज एलिमेंट ऑफ शॉर्ट ॲनालिसिस. द शॉर्ट ॲनालिसिस फोकस एंटायरली ऑन द 4 एलिमेंट इन्क्लुडिंग द acronomy, allowing companies to identify the 4 focus influencing the strategy, actions or initiatives. Knowing this positive and negative impacting element can help the companies more effectively communicate when the element of the plan need to be recognized. म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला 4 एलिमेंट दिलेले आहेत शॉर्ट ॲनालिसिस. एलिमेंट कोण करेल? शॉर्ट म्हणजेच स्ट्रेंथ, विकनेस, अपॉर्च्युनिटी आणि थ्रेट. या 4 एलिमेंटच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी एखादी ऑर्गनायझेशन त्या ठिकाणी स्ट्रॅटेजी असेल किंवा ॲक्शन असेल किंवा इनिशिएटिव्ह असेल कशा पद्धतीने घेता येईल हे आयडेंटिफाय करू शकते. म्हणजे शॉर्ट ॲनालिसिसच्या माध्यमातून त्या 4 एलिमेंटचा यूज करून म्हणजे स्ट्रेंथ, अपॉर्च्युनिटी, विकनेस आणि थ्रेट यांच्या माध्यमातून एखादी कंपनी आपल्याला कोणकोणत्या प्रकारची स्ट्रॅटेजी त्या ठिकाणी इन्फ्लुएन्स करता येतील, त्याचबरोबर कोणकोणत्या ॲक्शन त्या ठिकाणी घेता येईल किंवा इनिशिएटिव्ह घेता येईल हे त्या ठिकाणी आयडेंटिफाय करत असते. त्याचबरोबर त्यामधील पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह इम्पॅक्ट एखाद्या स्ट्रॅटेजीवरती कशा पद्धतीने करतात हे देखील आयडेंटिफाय करून एखादा प्लॅन असेल किंवा एखादी स्ट्रॅटेजी असेल ती कशा पद्धतीने इफेक्टिव्हली त्या ठिकाणी कम्युनिकेट करता येईल किंवा इफेक्टिव्हली त्या ठिकाणी इम्प्लिमेंट करता येईल याच्याकडे फोकस करत असतात. अशा पद्धतीने ज्या शॉर्ट ॲनालिसिसच्या माध्यमातून कंपनी त्या ठिकाणी आपल्याला बिझनेस कशा पद्धतीने ग्रो करता येईल, त्याचबरोबर आपल्या स्ट्रॅटेजी कशा पद्धतीने सक्सेसफुली इम्प्लिमेंट करता येईल याच्याकडे फोकस करत असतात. When the drafting a SWOT analysis, individual typically create a table split up into 4 columns so as to list each impacting element side by side for comparison.
Strength and weaknesses would not typically much listed opportunity and threat, though some correlation should exist since they are tied together in some way. Once you have identified your risk, you can then decide whether it most appropriate to eliminate the internal weaknesses by assessing the company resources to fix the problem, or reduce the external threat by amending the threatened area of the business, then meeting it after the strengthening your business. म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला सॉर्ट ॲनालिसिस करत असताना त्या ठिकाणी एखाद्या इंडिव्हिज्युअल व्यक्ती त्या ठिकाणी सॉर्ट ॲनालिसिस करत असेल तर त्या ठिकाणी टेबलमध्ये स्प्लिट केलेलं दिसून येतं. म्हणजे त्या ठिकाणी 4 कॉलमच्या माध्यमातून आपल्याला त्या ठिकाणी सॉर्ट ॲनालिसिस केलेलं दिसून येतं स्प्लिट करून. मग त्यामध्ये प्रत्येक इलेमेंटमध्ये साईड बाय साईड त्या ठिकाणी कंपॅरिझन केलेलं दिसून येतं. मग त्यामध्ये स्ट्रेंथ आणि विकनेसेस हे आपल्याला टिपिकली लिस्टेड त्या ठिकाणी एकत्र लिस्टेड केले जात नाही, परंतु त्यामध्ये आपल्याला काही ना काही त्या ठिकाणी एखाद्या विशिष्ट वेने आपण त्या ठिकाणी पाहिलं तर त्या ठिकाणी आपल्याला काही ना काही त्या ठिकाणी सिमिलॅरिटी दिसून येतात. त्यांच्यामध्ये काही ना काही कोरिलेशन आपल्याला म्हणजे स्ट्रेंथ आणि अपॉर्च्युनिटी आणि विकनेस आणि थ्रेट यांच्यामध्ये काही ना काही कोरिलेशन आपल्याला दिसून येतं. त्याच्यानंतर आपण एकदा त्या ठिकाणी रिस्क आयडेंटिफाय केली तर त्याच्यानंतर आपण त्या ठिकाणी डिसाईड करू शकतो की आपल्याला कोणकोणते ॲप्रोप्रिएट इलेमेंट त्या ठिकाणी आहेत ते आपण इंटरनल विकनेस त्या ठिकाणी आयडेंटिफाय करू शकतो. तर कंपनीचा वेगळे रिसोर्सेस असाइन करून आपण त्या ठिकाणी इंटरनल विकनेसेस त्या ठिकाणी आयडेंटिफाय करून प्रॉब्लेम फिक्स करू शकतो. त्याचबरोबर जर एक्सटर्नल थ्रेट असेल तर त्या ठिकाणी तो एरिया आयडेंटिफाय करून त्या ठिकाणी स्ट्रेंथनिंग करून आपण त्या ठिकाणी थ्रेट हे त्या ठिकाणी रिड्यूस करू शकतो. अशा पद्धतीने सॉर्ट ॲनालिसिसच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी बिझनेस ग्रो कशा पद्धतीने करता येईल व योग्यरित्या आपल्याला बिझनेस कशा पद्धतीने रन करता येईल याच्याकडे फोकस केला जातो व आपल्या जे काही स्ट्रॅटेजीज असतील किंवा बिझनेस प्लॅन असेल ते योग्यरित्या कशा पद्धतीने इम्प्लिमेंट करता येईल याच्याकडे आपण सॉर्ट ॲनालिसिसच्या माध्यमातून लक्ष देत असतो.